Hello everyone, welcome back. In previous video we have learned about our respiratory system. Okay, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे न्यू लेसन, त्याचं नाव आहे इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन्स. ओके, आता हे इनहेरिटन्स जे आहे हे इनहेरिटन्स आणि व्हेरिएशन या दोन वर्डचं पहिलं मीनिंग समजून घ्या. व्हॉट इज मीन बाय इनहेरिटन्स? इनहेरिटन्स मीन्स काय, जे काही कॅरेक्टर्स आहेत ते कॅरेक्टरचं जे ट्रान्समिशन होतं त्या ट्रान्समिशन इज कॉल्ड ॲज द इनहेरिटन्स. अँड व्हेरिएशन्स ड्यू टू रिकॉम्बिनेशन. ओके, किंवा जे काही जीन्समध्ये चेंजेस होतात राईट, त्याच्यामुळं ऑफस्प्रिंगमध्ये पॅरेंट्सपेक्षा जे वेगळेपणा बघायला मिळतो दॅट आर कॉल्ड ॲज द व्हेरिएशन्स. म्हणजे कसं बघा, ऑफस्प्रिंग्स हे पॅरेंट्ससारखे दिसतात पण 100% नाही. ओके, झेरॉक्स काढल्यासारखं दिसतो का आपण आपल्या आईवडिलांसारखं? नाही. आपल्यामध्ये जे काही बदल आहेत, वेगळेपणा आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द व्हेरिएशन्स. मग हे व्हेरिएशन्स का होतात, किंवा काही कॅरेक्टर्स असतात जे ॲज इट इज आपल्यामध्ये येतात आपल्या पॅरेंट्सपासून, हे का होतं याचा स्टडी आपण ह्या लेसनमध्ये करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी कॉन्सेप्ट आहे हे कोणी सांगितली, तर एक ग्रेट सायंटिस्ट, त्याचं नाव आहे ग्रेगॉर जॉन मेंडल. ओके, मेंडलनी पहिल्यांदा सांगितलं की जे काही ट्रान्समिशन होतं ते का होतं आणि कसं होतं ते. ओके, तर ह्या लेसनमध्ये आपण त्या मेंडलची बायोग्राफी बघणार आहे, मेंडलने केलेले एक्सपेरिमेंट्स बघणार आहे, त्यांनी काही लॉज सांगितले, 3 लॉज सांगितले ते बघणार आहे. आणि अदर दॅन मेंडल्स, म्हणजे मेंडलनं जे सांगितलं त्याच्यापेक्षा काही वेगळ्या गोष्टी आपल्याला इथं नेचरमध्ये बघायला मिळतात, त्या का होतात, दॅट इज कॉल्ड ॲज द डेव्हिएशन ऑफ मेंडलिझम. हे सुद्धा आपण इथं बघणार आहे. ओके, तर यातला पहिला पॉईंट आहे तो क्रोमोझोम्स अँड मेकॅनिझम ऑफ इनहेरिटन्स. क्रोमोझोम्स त्याला आपण मराठीमध्ये गुणसूत्र म्हणतो. ओके, प्रत्येक सेलमध्ये न्यूक्लियस असतो आणि न्यूक्लियसमध्ये जे काही जेनेटिक मटेरियल असतं दॅट जेनेटिक मटेरियल इज नथिंग बट द क्रोमोझोम्स. ओके, जेव्हा त्याला प्रॉपर शेप येतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, क्रोमोझोम. हे आपण 11th सेल या लेसनमध्ये पाहिलेलं आहे. ओके, मग हे क्रोमोझोममध्ये प्रेझेंट असणारे किंवा क्रोमोझोमवर असणारे जे जीन्स असतात दॅट जीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द इनहेरिटन्स. जीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू द नेक्स्ट जनरेशन, दॅट इज कॉल्ड ॲज द हेरिडिटी. मग इथं डेफिनेशन दिली आहे बघा, ही डेफिनेशन तुम्ही लिहून काढायची आहे. द ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम जनरेशन टू जनरेशन इज नोन ॲज हेरिडिटी ऑर इनहेरिटन्स. ओके, देन दुसरा क्वेश्चन तुमच्यासाठी असणार आहे, तुम्हाला इथं मेंडलची बायोग्राफी लिहायची आहे. मग मेंडलचा बर्थ कुठं झाला, काय झाला, त्याचं एज्युकेशन कुठं झालं, त्यानं जे काही एक्सपेरिमेंट केला तो एक्सपेरिमेंट कशावरती केला, पी प्लांटवरती केला, हे सगळं ह्या पॅराग्राफमध्ये आहे, ते तुम्ही लिहून काढायचं आहे. याच्यावरती सहसा क्वेश्चन येणार नाही, पण एक येऊ शकतं की मेंडलचं बर्थ कुठं झाला, कधी झाला, याच्यावरती क्वाईट पॉसिबिलिटी आहे MCQs येण्याची. ओके, हे सगळं तुम्ही इथं हे व्यवस्थित प्रॉपर रीड करा आणि एक क्वेश्चन बनवा, बायोग्राफी ऑफ मेंडल. ओके, त्याचा आन्सर तुम्ही लिहून पोस्ट करायचा आहे. देन सेकंड, सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन जो बोर्डला बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे, बऱ्याच वेळा विचारतात, दॅट इज व्हाय मेंडल गेट सक्सेस इन हिज एक्सपेरिमेंट. आता मेंडलनं काय केलं, मेंडलनं इनहेरिटन्सचे एक्सपेरिमेंट्स केले आणि एक्सपेरिमेंटसाठी त्यानं जे मटेरियल वापरलं, रॉ मटेरियल वापरलं, ते वापरलं पी प्लांट. ओके, जे काही गार्डन पी प्लांट आहे ते पी प्लांट मेंडलनं वापरलेलं आहे इथं. ओके, हे जे पी प्लांट आहे, दिस पी प्लांट इज कॉल्ड ॲज द, सायंटिफिक नेम आहे पी प्लांटचं पायसम सटायवम. ओके, हे पायसम सटायवम मेंडलनं यूज केलं आणि त्याच्यावरती वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स मेंडलनं केले, त्याचे कन्क्ल्युजन काढले आणि त्या कन्क्ल्युजननुसार त्यांनी पुढचे सगळे जे काही लॉज आहेत ते सांगितलेले आहेत. मग मेंडलला ह्या एक्सपेरिमेंटमध्ये, बाकीच्या सायंटिस्टनी पण एक्सपेरिमेंट केले, पण मेंडललाच ह्या एक्सपेरिमेंटमध्ये सक्सेस का मिळालं हा क्वेश्चन विचारला जातो. वाय मेंडल गेट सक्सेस इन हिज एक्सपेरिमेंट्स, हा क्वेश्चन तुम्ही लिहायचे आहे. तर त्यातला पहिला पॉईंट, महत्त्वाचा पॉईंट आहे तो, मेंडल गॉट सक्सेस बिकॉज हिज एक्सपेरिमेंट्स वेअर केअरफुली प्लांट्स अँड इन्वॉल्ड लार्ज सॅम्पल. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, मेंडलने प्रॉपर प्लॅनिंग केलं, काय करायचं आहे आणि कसं करायचं हे मेंडलला पुरेपूर माहिती होतं, त्यामुळे त्यानं त्याप्रमाणे ते प्लॅनिंग केलेलं आहे. ओके, दुसरी गोष्ट, मेंडलनं जे काही एक्सपेरिमेंट केले त्याचं प्रॉपरली रेकॉर्ड मेंटेन केलं. म्हणजे भले त्यांनी एक जनरेशन असो, त्या जनरेशनपासून ऑप्टेन झालेली सेकंड जनरेशन असेल, सेकंड जनरेशनपासून ऑप्टेन झालेलं थर्ड जनरेशन असेल, ह्या जनरेशनचं त्यांनी रेकॉर्ड ठेवलं आणि जो काही कन्क्ल्युजन सांगितलं ते स्टॅटिस्टिकल फॉर्ममध्ये सांगितलं, त्यामुळे त्याला प्रॉपर जे काही त्याने एक्सपेरिमेंट केलं तो व्यवस्थित मांडता आला. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे मेंडलने एक्सपेरिमेंटसाठी वापरला तो पी प्लांट वापरला. ओके, पी प्लांट वापरल्याचा फायदा काय मिळाला, पी प्लांट हे शॉर्ट प्लांट असतं, छोट्याशा जागेमध्ये त्या ग्रो करता येतं,
नेक्स्ट म्हणजे त्याच्यामध्ये जे काही कॉन्ट्रास्ट कॅरेक्टर्स आहेत, जसं इथं दाखवलं आहे, एक राऊंड आहे, काही प्लांट्समध्ये राऊंड बघायला मिळेल सीड, तर काही प्लांट्समध्ये रिंकड. म्हणजे हे जे कॉन्ट्रास्ट कॅरेक्टर्स आहे हे भरपूर असतात, जवळपास 7 कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर पी प्लांटमध्ये असतात. म्हणजे मेंडलनं जे रॉ मटेरियल किंवा एक्सपेरिमेंटसाठी चूज केलेलं प्लांट होतं ते परफेक्ट प्लांट चूज केलं. ओके, देन सेकंड थिंग, हे पी प्लांटचं सांगितलं आहे बघा, पी प्लांट हॅज कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स अँड इझिली रिकग्नाइज. म्हणजे तुम्ही अगदी फ्लावर जरी बघितलं पी प्लांटचं तरी आपल्याला तिथं 2 कलर बघायला मिळतात. काही प्लांटचे फ्लावर असेल पर्पल कलरचे, काही प्लांटचे फ्लावर असतील ते व्हाईट कलरचे. देन पॉड कलर म्हणजे आपण जे वाटाण्याची शेंग म्हणतो, त्यामध्ये काही प्लांटमध्ये शेंग असेल ग्रीन कलरची, काहीमध्ये असेल येलो कलरची. असे कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर मेंडलने जे पी प्लांट सिलेक्ट केलं त्या पी प्लांटमध्ये इझिली आपल्याला रिकग्नाइज करता येतात. ओके, त्यामुळे मेंडलला हे सक्सेस मिळालं. मग तुमचा सेकंड क्वेश्चन असणार आहे, व्हाय मेंडल गेट सक्सेस इन हिज एक्सपेरिमेंट्स. ओके, ते 2 लिहिलं. देन थर्ड सांगितलं, ही इंट्रोड्यूस द कन्सेप्ट ऑफ डॉमिनन्स अँड रिसेसिव्ह. जेव्हा त्याने एक्सपेरिमेंट्स केले तेव्हा त्या लक्षात असं आलं की काही कॅरेक्टर्स हे दुसऱ्या कॅरेक्टर प्रेझेंट असताना सुद्धा ते दुसऱ्या कॅरेक्टरला एक्सप्रेस होऊ देत नाही, दॅट आर कॉल्ड ॲज द डॉमिनंट कॅरेक्टर्स. आणि काही कॅरेक्टर जे दुसरा प्रेझेंट असताना स्वतःला एक्सप्रेस करू शकत नाहीत त्यांना म्हटलं जातं रिसेसिव्ह कॅरेक्टर. अशा या 2 कन्सेप्ट मेंडलने इथं सांगितल्या. आता मेंडलने जे काही एक्सपेरिमेंट केले, हे एक्सपेरिमेंट स्टडी करण्यापूर्वी आपल्याला मेंडलने वापरलेल्या टर्मिनॉलॉजी माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी इथं टर्मिनॉलॉजीज दिल्यात. ह्या टर्मिनॉलॉजीज तुम्ही व्यवस्थित नोटबुकमध्ये लिहून काढायचे आणि त्याचे फोटोज ग्रुपवरती पाठवायचे आहेत. त्यातलं पहिलं आहे कॅरेक्टर. व्हॉट इज मीन बाय कॅरेक्टर? कॅरेक्टर इज नथिंग बट द स्पेसिफिक फीचर ऑफ ॲन ऑर्गॅनिझम. ऑर्गॅनिझमचं एक विशिष्ट प्रकारचं फीचर, त्याला काय म्हटलेलं आहे? कॅरेक्टर म्हटलेलं आहे. मग एक्झाम्पल असेल हाईट ऑफ स्टेम. स्टेमची हाईट असेल, फ्लावरचा कलर असेल, सीडपॉटचा कलर असेल, सीडचा शेप असेल, ऑल दीज आर कम्स अंडर द कॅरेक्टर्स. हे सगळे काय आहेत त्या प्लांटचे कॅरेक्टर्स असतील. ओके, आता कॅरेक्टरमध्ये इथं आपण बघतोय, ओके, हे सगळे कॅरेक्टर झाले. पॉड कलर, फ्लावर पोझिशन, सीड शेप, हे सगळे कॅरेक्टर झाले. पण ह्यामध्ये सुद्धा आपल्याला परत 2 वेगवेगळ्या डिस्टिंग्विश केलेले बघायला मिळतात. एक म्हणजे जर आपण हाईटचा विचार केला तर हाईट 2 प्रकारची असू शकते, एक टॉल आणि दुसरा असणार आहे ते शॉर्ट, त्यालाच काय म्हटलं जातं? ड्वार्फ. हे जे कॅरेक्टरचं जे काही स्पेसिफिकेशन आहे त्याला म्हटलं जातं ट्रेट. सेकंड डेफिनेशन इज द ट्रेट. अँड इनहेरिटर कॅरेक्टर अँड इट्स डिटेक्टेबल व्हेरियंट्स आर कॉल्ड ॲज द ट्रेट्स. मग हे ट्रेट्स जर आपण हाईटचा विचार केला तर 2 प्रकारचं ट्रेट असू शकतं. हाईट 2 प्रकारची, आयदर टॉल असेल किंवा ड्वार्फ असेल. ओके, देन नेक्स्ट इज द फॅक्टर. फॅक्टर ज्याला आज आपण जीन्स म्हणतो, पण त्यावेळेला जीन्स हा वर्ड नव्हता, मेंडलनं ह्याच्यासाठीच वर्ड वापरला फॅक्टर. ओके, मग फॅक्टरचे डेफिनेशन बघा, इट इज अ युनिट ऑफ हेरिडिटी ऑर ए particle present in organism which is responsible for inheritance and expression of a characters. Okay, that is from one generation to the next generation. म्हणजे प्लांटमध्ये किंवा तिथं प्रेझेंट असणारा असं एक ठराविक पार्टिकल जे कॅरेक्टर्स आहेत त्या कॅरेक्टर्सला कंडक्ट करण्यासाठी एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये नेण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात, दॅट पार्टिकल इज कॉल्ड ॲज द फॅक्टर. ओके, ज्यालाच आपण आज काय म्हणतो? जीन्स म्हणतो. नेक्स्ट डेफिनेशन इज द जीन्स. जीन इज इट इज नथिंग बट ए पर्टिक्युलर सेगमेंट ऑफ DNA विच इज रिस्पॉन्सिबल फॉर इनहेरिटन्स अँड एक्सप्रेशन ऑफ कॅरेक्टर. जशी डेफिनेशन आहे तशी डेफिनेशन तुम्ही प्रॉपरली पाठ करायची आहे. ओके, मग इथं लक्षात ठेवायचं, जीन इज नथिंग बट द पर्टिक्युलर सेगमेंट ऑफ DNA. ओके, जीन काय आहे? DNAचा छोटासा पीस किंवा छोटासा भाग, त्याला काय म्हटलं जातं? DNAच्या छोट्याशा पर्टिक्युलर सेगमेंटला म्हटलं जातं जीन्स म्हटलं जातं. अँड धिस जीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इनहेरिटन्स अँड एक्सप्रेशन. म्हणजे आपल्या फॉर एक्झाम्पल बघा, एखाद्याच्या डोळ्याचा कलर ब्ल्यू असेल तर तो ब्ल्यूनेस एक्सप्रेस करणारा कोण असेल? जीन असेल. म्हणजे जीन्स कॅरेक्टर काय करतात? एक्सप्रेस करतात. ओके, देन नेक्स्ट इज द अलेल्स ऑर अलेलोमॉर्फ. हे अलेलोमॉर्फ इज नथिंग बट द 2 or more अल्टरनेटिव्ह. ओके, काय सांगितलं आहे बघा? 2 or more अल्टरनेटिव्ह फॉर्म्स ऑफ गिवन जीन्स. मग जीन्सच जर बघितलं तर जीन्समध्ये सुद्धा 2 वेगवेगळे फॉर्म्स बघायला मिळतात. दॅट फॉर्म्स आर कॉल्ड ॲज द अलेल्स ऑर अलेलोमॉर्फ. ओके, मग हे कुठं प्रेझेंट असतील? दीज आर प्रेझेंट ऑन द क्रोमोझोम्स. मग त्याची पोझिशन असेल ते त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर प्लांट टॉल असेल तर त्याचे अलेल्स काय असतील? कॅपिटल टी. पण असंही असू शकतं की प्लांट टॉल आहे, दिसताना ते टॉल दिसतंय, पण त्याचे अलेल्स काय असतील? कॅपिटल टी, स्मॉल टी. ओके, हे जे कॅपिटल टी, स्मॉल टी, कॅपिटल एच, स्मॉल एच, हे जे काही आपण डिनोट करतो, दीज आर नथिंग बट द एक्सप्रेसिव्ह फॉर्म्स, अल्टरनेटिव्ह फॉर्म्स, दॅट आर कॉल्ड ॲज द
अलेल्स. आणि लक्षात ठेवायचं आहे दे आर प्रेझेंट ऑन आयडेंटिकल लोकाय म्हणजेच पोझिशन ऑन होमोलोगस क्रोमोझोम्स. ओके, अलेल इज ए शॉर्ट फॉर्म ऑफ अलेलोमॉर्फ्स. ते काही लक्षात राहू शकतं तुमच्या. नेक्स्ट डॉमिनंट. मागे सांगितलं त्याप्रमाणे दोन समजा ट्रेट्स आहेत. ओके, दोन्ही ट्रेट्स प्रेझेंट आहे आणि जे ट्रेट समजा कॅपिटल टी आहे स्मॉल टी आहे तर कॅपिटल टी इथं स्वतःला एक्सप्रेस करतो म्हणजे प्लांट टॉल बनतं इव्हन अंडर प्रेझेन्स ऑफ स्मॉल टी. मग त्याला म्हटलेलं आहे डॉमिनंट. आणि जो स्वतःला एक्सप्रेस करत नाही त्याला काय म्हणणार आपण रिसेसिव्ह. एकदम सिम्पल आहे. इट इज अन अलेल दॅट एक्सप्रेस इज ट्रेट इवन इन द प्रेझेन्स ऑफ अन अल्टरनेटिव्ह अलेल दॅट इज इन हेट्रोझायगस कंडिशन ओनली. ऑफकोर्स हेट्रोझायगस कंडिशन असेल तर डॉमिनन्सी असेल, होमोझायगस असेल म्हणजे कॅपिटल टी असेल तर तिथंच ऑफकोर्स कोणाला डॉमिनंट असणार नाही. पण जेव्हा कॅपिटल टी स्मॉल टी असेल त्यावेळी मात्र कॅपिटल टी हे डॉमिनंट असेल आणि स्मॉल टी हे रिसेसिव्ह असेल. म्हणजे इव्हन अंडर प्रेझेन्स ऑफ इन द प्रेझेन्स ऑफ स्मॉल टी कॅपिटल टी एक्सप्रेस इटसेल्फ. ओके, रिसेसिव्ह त्याच्या अपोजिट तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दिस इज अलेल इज नॉट एक्सप्रेस इन द प्रेझेन्स ऑफ अन अल्टरनेटिव्ह अलेल. म्हणजे जेव्हा कॅपिटल टी स्मॉल टी असेल त्यावेळेला स्मॉल टी स्वतःला एक्सप्रेस करत नाही म्हणून त्याला आपण काय म्हणणार आहे रिसेसिव्ह अलेल म्हणणार आहे. ओके, दॅन नेक्स्ट डेफिनेशन इज द फेनोटाईप. फेनोटाईप जे आपल्याला डोळ्यांनी दिसतं, एक्सटर्नल फीचर्स आहेत, एक्सटर्नल अपीयरन्स आहे प्लांटचं, त्याला आपण म्हणणार आहे फेनोटाईप. द एक्सटर्नल अपीयरन्स ऑफ अन इंडिव्हिज्युअल फॉर एनी ट्रेट इज कॉल्ड ॲज फेनोटाईप. ओके, म्हणजे दिसताना प्लांट टॉल दिसतंय म्हणजे टॉलनेस हे त्याचा झाला फेनोटाईप. मग त्या प्लांटच्या आतमध्ये जर आपण जेनेटिकली विचार केला तर दोन पॉसिबिलिटीज असू शकतात. कॅपिटल टी तरी पण प्लांट टॉल असेल, कॅपिटल टी स्मॉल टी तरी पण प्लांट टॉल असेल, पण त्याचा फेनोटाईप काय झाला टॉलच झालेला आहे. ओके, मग इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. इन पी फॉर हाईट ऑफ स्टेम टॉल अँड डॉर्फ आर टू फेनोटाईप्स. म्हणजे आयदर ते स्टेम टॉल असेल किंवा ते कसं असेल डॉर्फ, जे आपण डोळ्यांनी बघून सांगू शकतो. ओके, देन जेनोटाईप. जेनोटाईप जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन और जेनेटिक मेकअप ऑफ अन ऑर्गॅनिझम विथ रिस्पेक्ट टू ए पर्टिक्युलर ट्रेट. पर्टिक्युलर ट्रेटसाठी त्याचा जेनेटिक जो काही मेकअप आहे, जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन आहे त्याला आपण म्हणतो फेनोटाईप. म्हणजे दिसताना जरी प्लांट टॉल दिसत असेल तर पॉसिबिलिटी दोन आहेत जीनोटाईपच्या, आयदर कॅपिटल टी असेल किंवा कॅपिटल टी स्मॉल टी असेल. ओके, दॅन होमोझायगस. होमोझायगस जर दोन्हीही ट्रेट सेम असतील तर त्याला म्हणणार आपण होमोझायगस. अँड इंडिव्हिज्युअल पजेसिंग आयडेंटिकल अलेल फॉर अ पर्टिक्युलर ट्रेट. म्हणजे टॉलसाठी कॅपिटल टी असेल आणि डॉर्फसाठी स्मॉल टी असेल तर त्याला म्हणणार आपण होमोझायगस प्लांट. ह्याच्या उलट हेट्रोझायगस. तिथं काय बघायला मिळेल, जे काही अलेल्स आहेत पर्टिक्युलर ट्रेटसाठी म्हणजे टॉलसाठी कॅपिटल टी स्मॉल टी असेल म्हणजे दोन्ही पण अलेल कसे आहेत डिफरंट, म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे आपण होमोझायगस म्हटलेलं आहे. ओके, ज्यावेळेला आपण होमोझायगस टॉल आणि त्याला म्हटलेलं आहे हेट्रोझायगस. ओके, मग जेव्हा आपण होमोझायगस टॉल आणि होमोझायगस डॉर्फ ह्याचा क्रॉस करतो तेव्हा ऑप्टेन होणारं जे काही प्लांट आहे त्याला आपण म्हणतो F1 जनरेशन. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं कॅपिटल टी स्मॉल टी. हे पुढे येणार आहे तुम्हाला, राईट नाव तुम्ही डेफिनेशन लक्षात ठेवा. सेम प्युअर लाईन अन इंडिव्हिज्युअल ऑफ ए ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल्स विच होमोझायगस. प्युअर प्लांट टॉल म्हणजे कसं असेल, टॉल प्लांट घेतलं त्याचा क्रॉस टॉल बरोबर करायचा, पण दोघांचे पण जेनोटाईप कसं असेल कॅपिटल टी. अशा पद्धतीनं ऑप्टेन केलेले जी काही जनरेशन आहे त्याला म्हटलेलं आहे प्युअर लाईन म्हटलेलं आहे. ओके, एवढ्या डेफिनेशन्स तुम्ही इथं व्यवस्थित प्रिपेअर करा. बाकीच्या डेफिनेशन्स आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. ओके, थँक्यू.